म्हणजे दर वर्साक थिएटराचो जो आसता तो प्रॉब्लेम तुमकां फेस जाता. ह्या वर्सा परत कला अकादमीना आणि एकूण ते तुम्ही हे करून घेतले ते थिएटरा पावोवन घेतले काय आणि कितें वेगळी केल्या अश्यो बी तशी कितें भाड्याक घेतली ना. सो आम्ही आयनॉक्स आणि एडिशनल घेतल्या ह्या वेळा 4 आसा न्हय. 4 आयनॉक्स आणि 1 मेकॅनिक्स पॅलेस. त्याच्या भितर 20 चित्रपट आम्ही त्याच्या भितर डिस्ट्रीब्यूट करून दाखयता. म्हणजे कला अकादमीचो आमकां हें दिसचो ना. चित्रपटाचं कसं मनात आलं तुमच्या बंडखोर स्वतःचा चित्रपट? हा, एक स्टोरी मला ऐकवली महेशजीने की ती मला आवडली. म्हणजे हटके असा विषय होता जो कोणी अजूनपर्यंत ट्राय केला नव्हता. आम्ही 2 मिनिटातच हो म्हटलं मी त्यांना करूया. आणि हा सगळा एक 8 दिवसात आम्ही निर्णय घेऊन 9व्या दिवशी शूटिंग सुरू झालं आणि 14 दिवसात शूटिंग संपलं. पण एवढा फास्ट याच्यात केलाय. उत्तम चित्रपट झालाय आणि शूटिंग वगैरे 24 तास चालू होतं. सगळे टेक्निशियन, गोव्याचे, महाराष्ट्राचे टेक्निशियन, कलाकार सगळे म्हणजे जवळजवळ 24 तास काम केलंय त्याने. आणि एडिटिंग पण फास्ट केलं. म्हणजे खरंच याच्यात चित्रपट निर्मितीत आम्ही बंडखोरगिरी केली आहे आणि 1 महिन्यात चित्रपट तयार केलाय असं म्हणू शकता तुम्ही. चित्रपट फक्त मराठीमध्ये आहे का आणि कुठल्या? सो आम्ही हिंदी आणि कोकणीमध्ये पण डब करणार आहोत. रिलीज मराठीमध्ये फ्री असतात स्टार्टिंग ओपनिंग फ्रीच आहे. रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन कसे असतं ते सॉरी. सो आमचो स्वतःचोच ऍप आपुर्रा म्हणून त्याच्यावर रजिस्टर करू शकता. आणि फिजिकली तुम्ही वास्को पणजे ऑफिस आम्ही त्या ऍडव्हर्टाइजमेंटान घालतले खंय खंय अवेलेबल आले. वास्को आसतले, पणजे आसतले, म्हापसा, फोंड्या दर वर्सा आसता आमचे तशें. मडगांव बिडगांव थंय अवेलेबल आसतलें रजिस्ट्रेशन. आणि 2-3 दिसान सुरू जातलें. एक शुक्रार मेरेन रजिस्ट्रेशन सुरू जातलें. आम्ही 1200 मेरेन सोंपयता. चड घेना. मॅक्झिमम डिमांड भरपूर आसता आमकां. पण मागीर गर्दी बिर्दी जाता म्हणून 1200 जाले काय आम्ही बंद करता. आतापर्यंत आम्ही 19 फिल्म आम्ही केला. अजून डेली आमकां फोन मेली येत असता की आपले फिल्म घे, आपले फिल्म घे. ते आम्ही मातशी स्टोरी बिरी पळोवन आम्ही मागीर फायनलच करता. एज ऑफ नाव 19 आयल्या. 19 आम्ही चूज केला. 24 आयिल्ली. सो आणि 2-3 ऍड जावं शकता ताका. गोवन कितें मराठी आणि वेगवेगळे. सो गोवन तो चायनाचो तो आम्ही तो एक दाखव शॉर्ट फिल्म आहा न्हय. वाईन शो सिल्वर स्पॉन्ज मेळ्ळा पळय मामी तोय दाखयता. 15 वर्ष झाली फिल्म फेस्टिवलला स्थानिक कलाकारांचा काय गौरव करणार? असं स्थानिक कलाकार म्हणजे या वर्षा अँथनी आणि के वैकुंठ त्यांच्या आमच्या त्यांच्या कुटुंबाच्या ह्याच्यापैकी आम्ही फेलिसिटेट करतले. आणि किती अवॉर्ड असतले फिल्म कॅटेगरीत? ना असो अवॉर्ड फिल्म नाही. मी फक्त एकच अवॉर्ड दिला तो. कॉम्पिटिशन नाही ना. सो पण पुढे पुढे करू आम्ही मग कॉम्पिटिशन असं आपला. बरं, थँक्यू. आणि ऑलवेज लुकिंग फॉरवर्ड फॉर युअर लास्ट 15 इयर्स तुम्ही करून सपोर्ट दिला आमकां. तसो वी टेक यू फॉर ग्रांटेड. तुमच्या सपोर्टा खातीर ते अशें आमी 15 वर्सां मेरेन पावले. फुडें 25 वर्सां मेरेन आमी वचपाक इच्छिता. असोच तुमचो सपोर्ट आसचो. थँक्यू सर. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की यावर्षी गोवा मराठी चित्रपट महोत्सवाचा 15वा वर्ष आहे. सो इट्स गोइंग टू बी अ लँडमार्क इयर दिस इयर. 2008 हा महोत्सव सुरू झाला होता आणि पाहता पाहता त्याला 15 वर्ष झाली. तुम्हाला हे पण माहिती असेल की या प्रमाणात देर इज नो फेस्टिवल ऑफ दिस मॅग्निट्यूड इवन इन महाराष्ट्र. सो what Vincent World has done is something incredible when it comes to promoting Marathi cinema. Not just in the state of Goa. मला माहिती आहे की लोक बाहेरून पण येतात. महाराष्ट्रावरून पुष्कळ लोक येतात कारण त्यांना ह्या 3-4 दिवसात जे वर्षाचे सगळ्यात चांगले मराठी चित्रपट असतात ते त्यांना एकदम एका जागी बघायला मिळतात. आवाज येतो.
त्यांची ओळखी करून द्यायची कधी गरज नाही आहे, पण तरी तुम्हाला माहीतच असेल की जे गोवा मराठी चित्रपट महोत्सवाचे जे कर्ता धर्ता आहे आणि ज्यांनी 15 वर्ष हा चित्रपट महोत्सव घडून आणला, संजय शेट्टे, श्रीपाद शेट्टे आणि तसंच आपल्याबरोबर सिद्धेश पण आहे. तर यावर्षी जो ओपनिंग फिल्म राहणार आहे दॅट्स ऑल्सो गोइंग टू बी व्हेरी व्हेरी स्पेशल, समथिंग युनिक, कारण इट्स गोइंग टू बी अ गोवन प्रोडक्शन. जो विन्सन वर्ल्डनी प्रोड्यूस केलेला चित्रपट आहे बंडखोर, आणि याचे दिग्दर्शक आहे महेश मांजरेकर. तर वी आर गोइंग टू स्टार्ट द फेस्टिवल विथ द वर्ल्ड प्रीमियर ऑफ बंडखोर. याच्या आधी पण विन्सन वर्ल्डनी एक चित्रपट काढला होता जो बर्लिनला गेला होता. आतापर्यंत एकही असे गोवन चित्रपट नाही आहे, म्हणजे गोवन प्रोडक्शन विच इज गॉन टू अ फिल्म फेस्टिवल लाईक बर्लिन, विच इज अमॉंग द टॉप 4 फेस्टिवल्स इन द वर्ल्ड. सलपुर नावाचा मराठी चित्रपट काढला होता. दिस इज द थर्ड प्रोडक्शन ॲक्च्युली ऑफ विन्सन वर्ल्ड. दिगंत त्याच्या आधी होता, दिगंतला नॅशनल अवॉर्ड पण मिळाला होता, आणि मग सलपुरण विच वेंट टू बर्लिन, आणि आता बंडखोरचा वर्ल्ड प्रीमियर अँड इट्स गोइंग टू बी द ओपनिंग फिल्म ऑल्सो, अँड विल ऑफकोर्स हॅव द कास्ट अँड क्रू ऑफ बंडखोर विथ अस. महेश मांजरेकर आहे, छाया कदम आहे, मृणाल कुलकर्णी आहे, पुष्कळशी सगळेच राहणार आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही जवळजवळ 20-25 चित्रपट दाखवतो गोवा मराठी चित्रपट महोत्सवामध्ये, अँड दॅट अ रेंज ऑफ फिल्म्स इन दॅट. म्हणजे काही एक फॅमिली ओरिएंटेड ड्रामाज पण असतात, कॉमेडी पण असते, ॲक्शनवाले पण आहेत, सगळं. सो देज अ मिक्स ऑफ एव्हरीथिंग. वी ब्रिंग द बेस्ट ऑफ मराठी फिल्म्स. आणि जसं तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक वर्षी आम्ही असे पण पुष्कळ चित्रपट आणतो त्याचा वर्ल्ड प्रीमियर इथे होतो गोवा मराठी चित्रपट महोत्सव. इनफॅक्ट लास्ट इयर आम्ही पुष्कळशी जे फिल्म दाखवले होते, असामी अशिमी, आतली बातमी फुटली, कुर्ला ते वेंगुर्ला, या सगळ्या चित्रपटांचं म्हणजे थिएट्रिकल रिलीज आत्ता झालं, म्हणजे 4-5 महिने आधी, आणि आम्ही तो मागच्या ऑगस्टमध्ये दाखवला होता. तर दरवर्षी म्हणजे मागची 15 वर्ष, आणि तसं तुम्ही सिम्पल हिशोब लावला तर मागच्या 15 वर्षात आम्ही जवळ 300 चित्रपट दाखवले आहेत गोवा मराठी चित्रपट महोत्सवामध्ये. जवळ 20-25 चित्रपट प्रत्येक वर्षी. द मॅथ इज व्हेरी सिम्पल. ऑलमोस्ट 300 फिल्म, आणि त्यातले पुष्कळशे वर्ल्ड प्रीमियर्स आणि काही फिल्म जे अजून रिलीज झालेल्या नाही आहेत. अवॉर्ड विनिंग पण आहे. साबरबोंडा नावाचा चित्रपट आहे, विच वॉज द फर्स्ट मराठी फिल्म टू विन एन अवॉर्ड ॲट सनडान्स. सनडान्स इज ऑल्सो वन ऑफ द बिगेस्ट फेस्टिवल्स इन द वर्ल्ड. सो इट वन एन अवॉर्ड देअर. आता फिप्रेसी म्हणून एक ऑर्गनायझेशन आहे, विच इज अन असोसिएशन ऑफ क्रिटिक्स फ्रॉम ऑल अराउंड द वर्ल्ड. सो फिप्रेसी इंडिया डिक्लेअर्ड साबरबोंडा ॲज द बेस्ट फिल्म ऑफ 2025. मला हे पण सांगायचं आहे की साबरबोंडा गोव्यामध्ये रिलीज झाला नाही, म्हणून साबरबोंडा गोव्यामध्ये कोणी बघितलेलं नाही आहे. सो दॅट इज समथिंग टू लुक फॉरवर्ड टू. आणि पुष्कळशी असे चित्रपट पण आहे विच हॅव बीन एक्सलेंट. काही लोकांनी बघितले असतील, बट आय एम शुअर देयर आर लॉट ऑफ पीपल हू हॅवंट सीन. तुम्हाला लिस्ट मिळेलच. क्रांतिज्योती विद्यालय आहे, उत्तर आहे ज्याच्यात रेणुका शहाणे आहे, तो ती आणि फुजी, जो थिएटरमध्ये रिलीज नाही झाला पण डायरेक्ट ऑनलाईन आला, पण वी आर गोइंग टू स्क्रीन दॅट इन द थिएटर हिअर. मग असे पॉप्युलर जसं म्हटलं की फॅमिली ड्रामाज पण आहे, कॉमेडी पण आहे. तुंबाडची मंजुळा विच एव्हरीबडी इज टॉकिंग अबाउट, तो पण आहे. भूतम भयम जो आता रिलीज होणार आहे तो पण आहे. हां, आता थोड्या कोंकणीन उलयता मराठी चित्रपटांत. सो ह्या वर्सा कृतज्ञता पुरस्कार आमी मोहन जोशी सराक दिवपाचें थारायला. जवळ जवळ सगळ्या सचिनान कवर केला. फिल्माची सगळीं नांवां तुमच्या प्रेस रिलीजान आसात, आणि स्टारकास्ट जे कोण येवपाचे आसा ते सचिन खेडेकर, स्वप्नील जोशी, सुबोध भावे, अनिता दाते, सिद्धार्थ, रेणुका शहाणे, ललित प्रभाकर, सोनाली कुलकर्णी, ह्या पेंडचे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही वर्कशॉपय करपाचे हे करता, सम युनिक वर्कशॉप जे नेक्स्ट 2-3 दिसान फायनलायज जातले. डिस्ट्रीब्युटर, क्राउड फंडिंग तशें मेळपाचे कोंकणी मराठी चित्रपटां तेचे वर्कशॉप एक करतले आमी. एक्झॅक्ट डेट आमकां 2-3 दिसान कळटले. प्लस गेस्ट ऑफ ऑनर म्हणून संजय दत्ता कडेन आमी उलयता. चड करून तो 2 दिसान कन्फर्म करतलो. ऑफकोर्स चीफ गेस्ट वील बी ऑनरेबल चीफ मिनिस्टर आमचो डॉक्टर प्रमोद सावंत आसतले. महेश मांजरेकरूय आसतलो. आमचो जो चित्रपट वर्ल्ड प्रीमियर करता आमी बंडखोर, जो गोव्यान जवळ जवळ 99% गोव्यानूच शूट जाला. तेतूर गोंयचे कलाकार जवळ जवळ 25-26 जाण गोंयचे कलाकार, टॅक्निशियनूय गोंयचे आसा भितर. आणि ऑलरेडी कंप्लीट जाला. हांवें जो पळयला तो म्हणजे तुमकांय पळोवंक मेळटलो. एक वन ऑफ द बेस्ट पिक्चर आसतलो तो आमी पयल्या दिसा 7 तारखेक ओपनिंग फिल्म दाखयतले.